नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील स्पॉटलाइट मध्ये सर्वांचं स्वागत आहे। यावेळेस या व्हिडिओमध्ये आपण PSI STI ASO पूर्व परीक्षेबद्दल चर्चा करणार आहोत। कारण काही कमेंट्स आले होते की PSI STI बद्दलचे लेक्चर व्हिडिओ तयार करा म्हणून आपण सुरू करत आहोत। 2013 पासून पेपर पॅटर्न बदललाय आणि तेव्हापासून आतापर्यंत साधारण 13 वेगवेगळ्या पूर्व परीक्षा झालेल्या आहेत। त्या पॅटर्न नुसार 100 प्रश्न 60 मिनिटात विचारले जातात। त्या 100 प्रश्नांमध्ये एकूण 7 विषय चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता। याचा मार्कांचं अॅनालिसिस साधारण असं आहे की राज्यघटनेवर 10 ते 12 प्रश्न किंवा 13 प्रश्न आणि बाकीच्या टॉपिक्सवर सरासरी 15 प्रश्न असं। पण हे फ्लक्च्युएट होऊ शकतं, तो पॅटर्न सतत राहीलच असं नाही। एकूण 2013 पासून आता 13 प्रश्न पत्रिका झालेले आहेत। प्रश्न फॅक्ट्स आणि MCQ बहुपर्यायी स्वरूपात विचारलेले आहेत। त्यामुळं तुम्ही 13 पासून आतापर्यंतचे पेपर बघणं आवश्यकच आहे। कारण 19चा जो पेपर झाला त्याच्यामध्ये काही प्रश्न रिपिटेशन झालं, प्रश्नांचं किंवा ऑप्शनवरनं रिपिटेशन झालं, ते तुमच्या लक्षात येईल। आयोगाची प्रश्न विचारण्याची पद्धत, कुठं त्यांनी बदल केलाय, चालू घडामोडी संदर्भात कुठं काय बदल केलेत हे खूप लक्षात येईल। यासाठी तुम्ही सर्वप्रथम प्रश्नपत्रिका बघा। अभ्यासाची सुरुवात कशी करावी, तर सुरुवातीला तुम्ही स्टेट बोर्ड महाराष्ट्र शासनाची पुस्तकं घेणे आणि वाचणे आवश्यक आहे। कुठल्या विषयांना कुठली हे मी प्रत्येक टॉपिक वाईज सांगितलेले, ते मी पुढे सांगेनच। कारण सर्वप्रथम स्टेट बोर्डचीच पुस्तकं वाचा आणि मग 13 पासून आतापर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करा। त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की स्टेट बोर्ड मधले काय बरेचसे प्रश्न जसेच्या तसे परीक्षेला येतात आणि स्टेट बोर्डच्या पुस्तकांचा फायदा असा आहे की तो विषय समजून घेण्यासाठी आपल्याला मदत होते। म्हणजे जास्त आणि शासनाची पुस्तकं असल्यामुळं चुकांचं प्रमाण नसतंच, त्याच्यात नाच्या बरोबर असतं। तुम्ही प्रश्नपत्रिका विश्लेषण करत असताना प्रश्न कुठं रिपीट झालेत, कुठल्या विषयांचे रिपीट झालेत हे स्वतः आधी बघून घ्या। त्यासाठी तुम्ही प्रत्येक पेपरचा एक चार्ट बनवा, स्वतःचा एक पेजवर। ते तुम्हाला आता सोपं, त्यामुळे परीक्षेत तुम्हाला सोपं जाईल। अजून परीक्षा कधी आहे काय ह्याची चर्चा करत बसू नका किंवा विचारही करू नका। तुम्ही सुरुवात करा, तुमच्या लक्षात येईल। सर्वप्रथम आपण चालू घडामोडीसाठी बघूया। आपलं जे चॅनल आहे डॉक्टर सुशील स्पॉटलाइट युट्यूब चॅनल, त्याच्या दर महिन्याच्या टेलिग्राम सेम याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे डॉक्टर सुशील स्पॉटलाइट म्हणून। दर महिन्याच्या PDF आपण टेलिग्रामवर अपलोड करत असतो, त्या तुम्ही बघून घ्या। साधारण जानेवारी 2019 पासूनच्या PDF टेलिग्राम चॅनलवर आहेत आणि त्याच्यानंतर सध्या बाजारामध्ये खूप सारे मंथली मॅगझिन आहेत, 2 महिन्याचे आहेत किंवा 3 महिन्याचे मॅगझिन्स आहेत, त्यातले तुम्ही रेफर करू शकता। त्याचबरोबर तुम्ही स्वतः, कारण परीक्षेला बराच अवधी आहे, त्यासाठी तुम्ही आतापासून पेपर पॅटर्न बघितल्यानंतर रोजचे रेग्युलर वर्तमानपत्र सकाळ, लोकसत्ता किंवा माटा, त्यातनं तुम्ही स्वतः तयारी करा। पुढचा विषय आहे इतिहास। इतिहासाला साधारण 1857 ते 1947 दरम्यानचा इतिहास विचारला जातो। त्याच्यामध्ये उठाव आला, राष्ट्रीय सभेची स्थापना आली, काँग्रेसचा कालखंड आला, क्रांतिकारक, समाज सुधारक कायदे आले। पण 1857 आधीचे पण काही बरेचसे प्रश्न विचारले जातात। उदाहरणार्थ गव्हर्नर जनरल, कायदे, संस्थानिक, फ्रेंचांची किंवा ब्रिटिशांची झालेली युद्ध हे पण विचारलं जातं। तर इतिहासासाठी सर्वप्रथम तुम्ही स्टेट बोर्डचं 11वीचं पुस्तक वाचा। स्टेट बोर्डची 8वी, 10वी आणि 11वी ओल्ड सिलेबसचं सध्या अवेलेबल नसेल, पण झेरॉक्सच्या दुकानात तुम्हाला मिळू शकेल किंवा कुठल्याही टेलिग्राम चॅनलला ते अपलोड केलेलं असेल। नवीन पॅटर्नची पुस्तकं येत आहेत 11वीची, ती आता बघावी लागते। मग त्यानंतर ग्रोव्हर वेल्लेकर, इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स, बिपिन चंद्रा, के सागर पब्लिकेशनचं आहे। महाराष्ट्रातील समाज सुधारक हे के सागर पब्लिकेशनचं पुस्तक तुम्ही वाचू शकता मॉडर्न इंडियासाठी। विषयात आयोगाने स्पष्ट उल्लेख केलाय आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या संदर्भात सहित। तेव्हा महाराष्ट्र इतिहासाला
साधारण 7 ते 8 प्रश्न पडलेले असतात. ते समाज सुधारकांचे असतात, क्रांतिकारकांचे असतात किंवा अन्य. त्यासाठी कठारेंचं पुस्तक वाचू शकता किंवा गाठाड आणि महाराष्ट्राचा इतिहास VB पाटील के सागर पब्लिकेशनचं, ह्याच्यातले कुठलंही एक पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. आणि परत एकदा सांगेन की आयोगाचे जे 13 पेपर झालेले आहेत ते प्रश्न तुम्ही बघा, मग तुमच्या लक्षात येईल की पेपर म्हणजे मी का ते एकच मुद्दा सारखं सांगतोय. पुढचा आहे भूगोल. भूगोलामध्ये जागतिक, भारत आणि महाराष्ट्राचे संदर्भ असेल. साहजिकच आहे, महाराष्ट्रावर जास्तीत जास्त प्रश्न विचारण्याचा यांचा आयोगाचा भर असतो. त्यासाठी सर्वप्रथम सुरुवात करताना 5वी ते 12वी स्टेट बोर्डची पुस्तकं आहेत. त्यामध्ये प्राकृतिक, आर्थिक, पर्यावरणीय, त्याचा फायदा तुम्हाला इतर परीक्षांना सुद्धा होतो. तर 5वी ते 12वी पुस्तकं झाल्यानंतर जगाचा आणि भारताचा ॲटलास्ट नकाशा वाचन आणि नकाशासाठी सौदी निराली पब्लिकेशनचं पुस्तक आहे ते पहिलं बघा. कारण आयोगाने आता पॅटर्न नकाशा देऊन नकाशावर प्रश्न विचारायला एकाच 2 नकाशे येतच असतात. तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल हे आतापासूनच करणं गरजेचं आहे. शेवटच्या टप्प्यात पण बघू. भारताचा पुढे आला, हे झालं. मग भारताचा भूगोल डॉक्टर अनिरुद्ध आणि प्राध्यापक एक खतीब के सागर पब्लिकेशनची पुस्तकं बघू शकता. दोन्ही पैकी एक भारताच्या भूगोलासाठी. आणि ओल्ड सिलेबसचं 10वीचं पुस्तक भारताचा भूगोल, त्याच्यामध्ये चांगली माहिती दिलेली आहे. आणि स्वतःच्या नोट्स तयार करा, 1 लाइनर. 5वी ते जी शालेय पुस्तकं सांगतो त्याच्या इतिहास, भूगोल आणि सायन्सच्या 1 लाइनर नोट्स तयार करा स्वतःच्या, त्या फायदेशीर. महाराष्ट्राच्या भूगोलासाठी आहे खतीब सरांचं के सागर पब्लिकेशनचं पुस्तक आहे आणि प्राध्यापक सौदी निराली पब्लिकेशन, दोन्ही पैकी एक तुम्ही रेफर करू शकता. तेव्हा भरमसाठ पुस्तकं दिसत नाहीयेत, पण मी एकच सांगतोय. तुम्ही चॉईस करा तिथे जाऊन पुस्तकं, दोन्हीचं बघा आणि मग ती पुस्तकं तुम्ही घ्या. पुढे आहे राज्यघटना. राज्यघटनेसाठी भगीरथ प्रकाशन रंजन कोळंबेंचं पुस्तक आहे. तुकाराम जाधव सरांचं युनिक पब्लिकेशनचं पुस्तक आहे, ते तुम्ही वाचू शकता. इंडियन पॉलिटी M लक्ष्मीकांत के सागरने ट्रान्सलेट केलेलं पुस्तक आहे. तिन्ही पैकी कुठलंही एक पुस्तक वाचा आणि आयोगाने कशा पद्धतीने प्रश्न विचारले ह्याच्यावर जास्त भर द्या. कारण रिपिटेशन कुठल्या विषयाला होईल, कधी इतिहासाला होतंय, कधी भूगोलाला होतंय, तसं सांगता येत नाही. पुढे आहे अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्था भगीरथ प्रकाशनचं रंजन कोळंबेंचं पुस्तक भाग 1 आणि दीपस्तंभ पब्लिकेशनचं भाग 1 आणि भाग 2. कारण ही पुस्तकं जरी आता प्रीला जरी एवढी पुस्तकं जरी दोन्ही पैकी एक वाचत असलो तरी मुख्य परीक्षेला याचा फायदा होणार आहे. कारण मुख्य परीक्षा भाग 2ला ते आपण पुढे चर्चा करणारच आहोत. नंतर आहे सामान्य विज्ञान, बेसिक सायन्स. सर्वात महत्वाचं 6वी ते 10वी नवीन आलेली पुस्तकं, पॅटर्न हळूहळू बदलवलेला आहे. 6वी ते 10वीची पुस्तकं आज मार्केटला अवेलेबल आहेत. एक तुम्ही पुस्तकाचे एक टॉपिक घेऊन नोट्स तयार करा. सर्वात पहिलं आयोगाचे पेपर बघा आणि मग तुम्ही बाजारात जाऊन पुस्तकं रेफर करा. एक कोलते सरांचं आहे, औरंगाबादचे, ते प्राध्यापक नवनाथ जाधव के सागर पब्लिकेशनचं एक पुस्तक पाहू शकता. आणि लुसंट जीके मधलं सायन्सचा पार्ट वाचू शकता. कारण ते 1 लाइनर स्वरूपात आहेत, सोप्या भाषेत आहेत, इंग्लिशमध्ये पण आहे ते लुसंट जीके, हिंदीमध्ये पण आहे. तुम्हाला जे सोयीस्कर पडेल ते तुम्ही पाहू शकता. पुढचा विषय आहे अंकगणित व बुद्धिमत्ता. हा साधारण सरासरी 15 मार्काला डेफिनेट येतो. 2013 पासून 2015 पर्यंतचे ज्या फक्त PSI STI ASO या अशा सिंगल परीक्षा वेगवेगळ्या परीक्षा झाल्या, ह्याच्यामध्ये गणित आणि IQ डायरेक्ट असं वेगवेगळं 7-8 होतं. 15 नंतरच्या पेपरमध्ये थोडासा पॅटर्न त्यांनी बदलवला, काठिण्य पातळी वाढवली आणि तर्क अनुमान किंवा डाटा अनालिसिस म्हणतो आपण, जे सीसॅट साठी जी गणित येतात त्या पद्धतीची गणितं त्यांनी विचारायला सुरुवात केली. ती अवघड नसतं, ती वाचत असतानाच म्हणजे प्रश्न वाचत असतानाच ती उत्तर सुटल्या जातात. त्यासाठी तुम्ही अंकगणितासाठी वाना दांडेकर, पंढरीनाथ राणे आणि सतीश वसे सरांचं तिन्हीपैकी एक पुस्तक रेफर करू शकता. आणि गणिताचा अभ्यास करताना मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच की पाढेपाठ असणं आवश्यक आहे, वर्ग घन वगैरे आवश्यक आहे. पण या पुस्तकांमध्ये त्यांनी प्रत्येक टॉपिकच्या आधी सूत्र दिलेली आहेत.
ती सूत्र पाठ करा, कारण त्या सूत्रांवर आधारित तुम्हाला पुढचं एक एक स्टेप बाय स्टेप गणित सॉल्व्ह होत जातं. कारण हे आत्ताच हीच वेळ आहे, म्हणजे ऍड यायच्या आधी जो वेळ राहतो तो 0 आवर राहतो, त्यातच खरा जास्त अभ्यास आपल्याला करायचा आहे, जास्तीत जास्त वेळ द्यायचा आहे. बुद्धिमत्तेसाठी अभिनव प्रकाशन आणि जी किरण आणि पंढरीनाथ राणे सरांच्या पुस्तकामध्ये गणित IQ दोन्ही आहे, त्यामुळे ते तुम्ही सोडवून घ्या. आणि ज्या वेळेस तुमचे एक एक पुस्तक हे सॉल्व्ह करून होतील, साधारण 1 महिन्याभराच्या कालावधीत व्हायला पाहिजे, ते त्याबद्दलही पुढे बोलतो. ते झाल्यानंतर तुम्ही 2013 ते 1900 पेपर, भले 2-3 पेपर तुम्ही सोडवण्यासाठी वेळ घ्या, पण 13 पैकी 3 पेपरला जरी तुम्ही वेळ घेतला, बघा कुठं चुकतंय, काय चुकतंय, कुठलं टॉपिक आपला मागं राहिलंय. पण उरलेले 10 पेपर असतील ते वेळेचे नियोजन करून सोडवा. कारण 17, 18 आणि 19 जी कंबाईनची परीक्षा झाली ह्याच्यामध्ये प्रश्न अवघड नव्हते, पण प्रश्न विचारण्याची पद्धत थोडी लेंदी केली होती. गणित खूप अवघड नव्हती, त्यातली सॉल्व्ह होण्यासारखीच होती, पण वेळ पुरत नसल्यामुळं मेरिट आता पेपर रिपिटेशन झाले. 20 प्रश्नाच्या वर 1900 पेपरला रिपिटेशन झाले, पण PSIचं मेरिट किती लागले? 44. जागा पण त्या प्रमाणात होत्या, मग सोपा होता, मग मेरिट जास्त लागणं आवश्यक होतं ना, पण नाही. पेपर हे वेळ खाऊ येत आहेत, त्यासाठी गणित हा परफेक्ट करून ठेवा, तिथं चूक होता कामा नये. 19 पर्यंतचे पेपर तुम्ही वेळ लावून सोडा, कुठल्या टॉपिक मध्ये मागे आहोत ते आधी बघा. आता मेन येऊ की सगळ्यांचं हे असतं की ठोकळा शॉर्टकट अभ्यास. नाही, ठोकळा शॉर्टकट अभ्यास असं म्हणता येत नाही. ज्यावेळेस तुमची ही पुस्तकं सिलेबस होतील त्यावेळेस ठोकळा रिव्हिजनसाठी तुम्ही बघा, ठोकळ्याचा वापर रिव्हिजनसाठी करा. त्याच्यामध्ये PSI STI ASO के सागर पब्लिकेशनची 82वी आवृत्ती आलेली आहे आणि एकनाथ पाटील यांची 25वी आवृत्ती सध्या मार्केटला उपलब्ध आहे. दोन्ही पैकी एक घेऊ शकता. ठोकळा सुरुवातीला अभ्यास सुरू करताना ठोकळाचा वापर करू नका. ठोकळ्याच्या विरोधात सांगत नाहीये, पण हा बेसिक अभ्यास झाल्याशिवाय तुम्ही डायरेक्ट ठोकळा वाचला तर ते तुम्हाला अवघड होऊन बसेल. कारण ती अवघड होऊन बसेल, म्हणजे तोच अभ्यास असा करून कंटाळा येईल आणि तुम्ही ऐन परीक्षेच्या जाहिरात आली त्याच्यानंतर मग पुढे डल पडता, अरे परत तेच वाचले. तुम्ही हा अभ्यास आधी संपवून मग ठोकळा करा. वेळेचं नियोजन कसं करायचं, शक्यतो हे रेफरन्स बुक वाचत असताना तुम्ही नुसतं पुस्तकांवर मार्किंग, म्हणजे पेपर विश्लेषण इथे झालं, स्टेट बोर्ड म्हणजे पेपर विश्लेषण झाल्यानंतर तुम्ही स्टेट बोर्ड इथे झालं की तुम्ही 1 लाइनर करा. कारण ह्याचा फायदा परीक्षेच्या शेवटच्या 1 महिन्याच्या कालावधीत होतो, रिव्हिजनसाठी 1.5 महिन्याच्या कालावधीत होतो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण PSI STI ASOच्या मुख्य याच्यासाठी बुकलिस्ट कसा अभ्यास करावा, आता परीक्षा कधी होणार आहे त्याबद्दल नाही, पण इथून पुढे 3 महिने काय करावं, 4 महिने, आणि आधी मुख्य करावी का पूर्व अभ्यास करावा, पूर्वचा अभ्यास करावा, किंवा दोन्हीचा अभ्यास कसा मिक्स करता येईल. मिक्स असं नाही, पण हाच अभ्यास पुढे बरा, ह्याच्यातलेच बरेचसे विषय तुम्हाला PSI STI ASOच्या मुख्य परीक्षेला सेपरेट मध्ये आहेत. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊ. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.